Okay, gift to Chora. Wow, thank you. Welcome. Christmas gift? Yes. Okay, who did this? Mama. Mama make. Okay, thank you very much, baby. Which Christmas? This is Christmas? Okay, thank you very much. Christmas tree. Yes? Okay, where to go? तू नावले रेचा? हाँ? कितको नावले? मेकअप को दिखेला मेकअप? Makeup. Hmm? Makeup garaha. गारहा. आणि बेबी होटल दिखेले? ओ? आता आता. Yeah, Christmas tree. Galpa. अच्छा यहाँ क्रिसमस ट्री आहे घालपा सकलो? Why? ओके ओके. Take फाल्यां तुमगे थिंगा क्रिसमस तू बेगीन कोता क्रिसमस ओके ओके तू जेजू बेगीन हाड मस्ता न्हू बर मुगो बर मुगो तुगेले न्हू baby corner. क्रिसमस तुगे बेडी पोंदा हा बर Asa मुगो तुमच्या tinggal serata. तू आमगे थिंगा रावता या तुगे घर नो मस्ता दसला न्हू Niga gonna. ओके ओके Niga pues solo galona. Paulana tinga. ओए ओके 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 आणि जेना तू आता Rani kota koile. ओके ओके Zeta. ओए Ati tu suita na no आता है हाय गाइस झाली रात कॅन्स मानेला आता मासे लागले ब्लेड लागले पडी केला हवड तांबडे मारले कुठलेचे तांबडे हल्ले जेली सगळी बरी आहे ना हां मागी आणि ती खबर ना तुमची बरी मुलं सगळी हां बरं मरे सगळे बाबा हां ओके या मागी हां कित कोता झालं ना येला ओके रे Nanti eggs with tomato sauce. All right, boys. आणि मोबाईल मध्ये नो मोबाईल असं जाय ना तुमकडे नो जाय ना नो आता बरं कसलेच तू किती जाता रे डान्स आता हां होता डान्स करत काय म्हणता तो जय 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 करता वाव सरप्राईज मग వచ్చి आमगे लाईक केलं ते हे सवर्सां पहिली फोटो माझाच केला ते आणि आताचे जाणटी झाली भुरगीं झाली नाही ते कितके आणि मध्ये आपण येतो वाव करी आणि तांते दिस इज फॉर डिनर आज डिनर आमगेले बाकऱ्यो आणि तांते आणि कोडी वाव कितको तरी दुपट्टा पिता चाव दूध पिता बेगीन पी करायच्या किती हो गए तुका काय हां किती हो गए तू बेगीन पी आणि एवढे ना ते तू पिल रे चाव पिले दूध पिले हां किती झाले बाबा किती झाले हां किती झालं तो बेबी मी काय बाबा ये दांत घ्याल मी माशाच आहे पण होई गो बाय घालायला बेबी यू आर डॉक्टर बेबी तू ए बेबी तू डॉक्टर को मैं एक मशे तपास एक मशे तपास राखो बाय येता डॉक्टर येता डॉक्टर येता डॉक्टर मशे तपास आमे आ कर गो ते चैत ना आ कर त्या किती रोप शो आहे किती थोडी जाणे किती करतो गुड मॉर्निंग स्पेशली सगळे अरे नाडू किती असं किती हां डोनट्स मामा डोनट्स केले किती वाव सकाळ म्हणायची आणि इसकला हो ना इसकला होता आई डोनट्स केले मी इसकला पाणी हावपाक हा बेगीन हा सांग किती कोता बोली ना केन्ना शॉपाचेर धरपाक हां बोली ना बार को ना हां ओके ओके आवय आयज आमगे बोलीन जाता मी जाय जाय जाल्यार शॉपाचेर धरली केदो तुका रेडी जातली आयज फाल्यां देखो रेडी जातली मी माय स्नॅक्स बोली ना पैकेट कशें गो 100 रुपीज पैकेट किती येता पीस क्वार्टर एची क्वार्टर एची जाता कळलं का मागीर ये जाय जाल्यार ये मागीर ओके चल बरें कर मागीर
चिटकी मिटकी ओ वा चिटकी मिटकी घालून सांग घालून गो चिटकी मिटकी तांबडी भाजी ओ रोज आणि फुलल्या रोज फुलल्या भारी काय यायला नाही ओ चिटकी मिटकी झाल्या मग गेलीचे पडली झाल्या असलेल्या चिटकी मिटकी चल मागे बरी कोण राहाय मागीर मेळया मागीर नेक्स्ट व्हिडिओ थँक यू वेरी मच ओके लाईक जाल्यार कमेंट कराय शेअर कराय सब्सक्राइब कराय ओके थँक यू वेरी मच गॉड ब्लेस यू ऑल